आज आपण करणार आहोत फरसबीची भाजी। हाय फ्लेमवर कुकर ठेवला आहे, त्यात 1 टेबलस्पून तेल टाकूया। तेल गरम झाला आहे, गॅसची फ्लेम मीडियम वर करून त्यात 3 हिरव्या मिरच्या आणि 6 ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या टाकूया। लसूण लालसर झाला आहे, त्यात 1 मोठा चिरलेला कांदा टाकूया। कांदा थोडा गुलाबी होईपर्यंत परतवायचा आहे। कांदा शिजला आहे, चवीनुसार मीठ, थोडी कढीपत्त्याची पाने आणि 1 छोटा चिरलेला टोमॅटो टाकूया। टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत परतवायचा आहे। टोमॅटो सॉफ्ट झाला आहे, त्यात पाव टीस्पून हळद टाकूया। मिक्स करूया। ही पाव किलो फरसबी ह्याप्रमाणे कापून घेतली आहे, ती ऍड करूया। 1 मिनिट परतवून घेऊया। थोडी कोथिंबीर ऍड करूया। दोन टेबलस्पून पाणी ऍड करूया। लीड लावून 1 शिट्टी घेऊया। 1 शिट्टी झाली आहे, कुकरची वाफ जिरली आहे, लीड ओपन करूया। फरसबी शिजली आहे, त्यातलं पाणी सुकू देऊया। पाणी सुकलं आहे, त्यात पाव कप नारळाचा चव, 2 टेबलस्पून भाजलेल्या दाण्याचा कूट आणि थोडी कोथिंबीर टाकूया। अर्धा मिनिट परतवूया। टेस्टी फरसबीची भाजी तयार आहे। तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राइब जरूर करा।